नमस्कार मंडळी, या भागात आपण शेवभाजी कशी करायची ते पाहणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य: आलं आणि लसूण बारीक किसून घेतलेलं आहे, सुकं खोबरं पण किसून घेतलेलं आहे, कोथिंबीर, एक कांदा लांब फोडी घेतलेले आहेत, खसखस, मीठ, तिखट, हळद, मोहरी, हिंग, फोडणीसाठी तेल आणि भाजीसाठी लागणारे शेव. भाजी शेव तुम्हाला कुठल्याही किराणाच्या दुकानात मिळेल. कोणत्याही कंपनीची भाजी शेव वापरली तरी चालेल. इथे आपल्याला सुकं खोबरं, खसखस आणि कांदा तेलावर परतून घ्यायचं आहे आणि त्याची फाईन पेस्ट बनवून घ्यायची आहे. इथे मी कढईत तेल घेतलेलं आहे. आता त्यात कांदा परतल्यावर आपण त्यात खोबरं घालणार आहोत. इथे कांदा परतून झाला आहे, त्यात खोबरे परतून घेऊ आणि खसखस. कांदा, खसखस आणि खोबरं आपण चांगलं परतून घेतलं आहे. आता हे मिश्रण थंड करून आपण याची पेस्ट करून घेणार आहोत. इथे आपण कांदा, खोबरं आणि खसखस याची बारीक पेस्ट करून घेतली आहे. पेस्ट करताना यात थोडं पाणी घातलेलं आहे. आता आपण भाजी फोडणीला घालूया. तुम्ही ही शेव बघू शकता, चांगली जाड शेव आहे. अशी शेव तुम्हाला बाजारातून आणायची आहे. इथे कढईमध्ये मी 2 चमचे तेल घालून घेतलं आहे. आता यात मोहरी, तसेच आलं लसूण पेस्ट, हळद, हिंग घालून मिक्स करून घेऊ. आता यात मिक्सरमधून वाटून घेतलेली पेस्ट घालणार आहोत. थोडं पाणी घालून उरलेली पेस्टसुद्धा कढईत घालून घेणार आहे. मसाल्याला तेल सुटेल इतपत मसाला आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. आता यात तिखट आणि चवीनुसार मीठ घालून मिक्स करून घेऊ. तिखट आणि मिठाचं प्रमाण तुम्ही आपल्या चवीनुसार ॲडजस्ट करू शकता. शेवभाजी करताना पुष्कळ लोक त्यात कांदा टमाट्याची पेस्ट घालतात. ती मेथड वेगळी आहे. ही शेवभाजीची दुसरी मेथड आहे. या प्रकारे शेवभाजी करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आता यात आपण थोडी कोथिंबीर घालून घेणार आहोत. उरलेली कोथिंबीर गार्निशिंगसाठी वरून घालणार आहोत. मसाल्यातलं पाणी आटत चाललेलं आहे. इथे मसाला चांगला शिजवून घ्यायचा आहे. इथे मसाला चांगला शिजलेला आहे. पाणी घालून घेणार आहोत आणि मिक्स करून घ्यायचं. आता पाण्याला उकळी काढून घेऊ. इथे पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. आपली शेवभाजी तयार आहे. मी गॅस बंद करून घेतला. जर तुम्हाला झणझणीत रस्सा आवडत असेल तर तिखटाचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता. आता रस्सा आपण प्लेटमध्ये काढून घेऊ. जेवताना रस्सा गरम करून घ्यायचा
आता इथे रस्सा गरम असल्या कारणाने मी याच्यात शेव टाकून घेणार आहे, जेणेकरून गरम रश्श्यात शेव चांगली मुरेल आणि सॉफ्ट होईल. आता यावर कोथिंबीर घालून घ्यायची. आपली शेवभाजी तयार आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून माझ्या चॅनलवरचे लेटेस्ट व्हिडिओज पाहायला मिळतील. धन्यवाद.